हाय हॅलो व्यसन क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण भेंडीची भाजी बनवणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो भेंड्या घेतलेल्या आहेत. या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आपल्याला. मी आता ते स्वच्छ धुवून घेतलेले आहे. स्वच्छ पाण्याने घेपर्यंत धुवून घ्यायचे आपण 2-3 पाण्याने. तर मी आता हे पाण्यातून काढून घेणार आहे. बघू शकता बाजूला काढून घेतलेलं आहे टोपलीमध्ये छोट्या अशा पाणी नितरण्यासाठी. आणि ह्या 5 मिनटं आपण सुकू देणार आहे, कोरड्या होऊ देणार आहे पाणी नितरून आणि कापून घेणार. आता आपण ह्या भेंड्या काढून घेतलेल्या आहेत. बघू शकता भेंडी बनवण्यासाठी आपण इथे मिरच्या घेतलेल्या आहेत. जेवढ्या तुम्हाला पाहिजे असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. मी आता इथे मिरच्या घेतलेल्या आहे, ह्या धुवून घेतल्यात मी स्वच्छ. आता यात आपण भेंडीच्या भाजीसाठी वापरणार आहोत. तर चला आता आपण ह्या मिरच्या आणि भेंडी कापून घेणार आहोत. तर चला आता आपण भेंडी आणि मिरच्या कापून घेऊया. तिथे 5 मिनिटं मी आता भेंडी धुवून झालेल्या आहेत. आता थोडीफार सुकले आहे. आता आपण त्याला बारीक कट करून घेणार आहोत. ठीक आहे, आता आपण बघू शकतो मी ट्रे घेतलेला आहे आणि भेंडी घेऊन आपण कट करून घेणार आहोत. हे मागचं देठ काढून टाकायचं आहे. मागचं आणि पुढचे दोन्ही देठ काढून टाकायचे आणि असे बारीक कट करून घ्यायचे. म्हणजे आपली छान भेंडी फ्राय होते. अशा पद्धतीने बारीक कट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण सगळी भेंडी कट करून घेणार आहोत. ते बघू शकता सगळी भेंडी आपण अशी बारीक कट करून घेतलेली आहे. आता आपण हिरवी मिरची पण कट करून घेणार आहे. हिरवी मिरचीचे हे देठ काढून घ्यायचे आणि याला पण असं छान बारीक कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने इथे बघू शकता आपण हिरवी मिरची 9-10 हिरव्या मिरच्या बरंच जशा लागेल तुम्हाला तिखट त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घेऊन कापू शकता. मी हिरवी मिरची कापून घेतलेली आहे. आम्हाला थोडं तिखटच आवडतं त्यामुळे मी जास्त मिरची घेतलेली आहे. तुम्ही कमी पण प्रमाणात घेऊ शकता. इथे मी हिरवी मिरची आता छान अशी कापून घेतलेली आहे. आता चला आपण पुढचे स्टेप बघूयात काय करायचं ते. तर आता आपण गॅस पेटवून कढई ठेवून घेतलेली आहे. इथे बघू शकता इथं 2 चमचे आपण तेल टाकून घेणार आहोत. तुम्हाला जेवढं कमी जास्त तेल लागत असेल त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. मी इथे 1.5 पळी तेल टाकून घेणार आहे. कारण हे आपल्याला कोरडीच करायची आहे त्याच्यामुळे हे कमीच तेल लागतं. याला मी 1.5 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. ते करू शकता. आता आपण थोडी मोहरी टाकायची आहे. मोहरीचं तळून झाली की आपण जिरं टाकून घेणार आहे. जिरे तळून झालेले आहेत आपले बघू शकता. इथे मी लसूण पण असा घेऊन कापून घेतलेला आहे. इथे बघू शकता. आता आपण लसूण टाकून घेणार आहोत. आता आपण हिरव्या मिरच्या पण टाकून घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. आपण हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. त्याला पण छान परतून घ्यायचे. लसूण आणि हिरवी मिरची छान परतून झाली की आपण त्याच्यात भेंडी टाकून घेणार आहे. आता लसूण आणि हिरवी मिरची परतून झालेली आहे. आपण थोडी परत भेंडी टाकून घ्यायची. भेंडी टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायची. इथे बघू शकता आपण सगळी भेंडी टाकून घेतलेली आहे. आता याला छान मिक्स करून घ्यायची. सर्व एकत्र करून घ्यायचे. आपण याला कमी गॅस घेणार आहोत भेंडीला.
एकदम ही साधी आणि सोपी रेसिपी आहे, ही बघू शकता. आणि अशा प्रकारची भेंडी पण छान लागते. अशा प्रकारची भेंडीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेणार आहोत. इथे बघू शकता अंदाजानुसार आपण मीठ टाकून घेते. मी इथे 1 चमचे मीठ टाकून घेते. मीठ टाकून झाल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घ्यायचं, कारण सगळ्या भाजीमध्ये मिक्स झालं पाहिजे मीठ आपलं. अशा पद्धतीने याला कमी गॅसवरच आपण आपल्याला कमी गॅस करूनच ह्या भाजीला शिजवायचे, वाफवून घ्यायची चांगली, म्हणजे ती शिजायला पाहिजे. आणि 2-2 मिनिटांनी थोडं हलवत राहायचे, म्हणजे सगळ्या बाजूने आपली भाजी शिजली गेली पाहिजे. अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, वरण भातासोबत पण, खिचडीसोबत पण खाऊ शकता. अशा प्रकारची भाजी तोंडी लावायला. जर तुम्हाला ही रेसिपी आवडत असेल, माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर आता आपण ह्या भेंडीच्या भाजीला 10 मिनटं वाफवून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत. 10-15 मिनटं. अशा प्रकारची भेंडीची भाजी खूप छान लागते. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.